नमस्कार, स्वागत आहे तुमचं अर्चनाच रसोईमध्ये। नेहमीचा प्रश्न, आज काय करायचं? आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाण्याचे लाडू। शेंगदाण्याचे लाडू म्हणजे शेंगदाणा, म्हणजे झाला उपवास। शेंगदाण्याचे लाडू म्हणजे उपवास। आपण काय करतो, बेसन लाडू करतो, रवा लाडू करतो, सगळेच लाडू करतो, आणि शेंगदाणा फक्त आपण कोशिंबिरीत घालतो, भाजीत घालतो। तर आपण ह्याचे शेंगदाण्याचे लाडू करूया। शेंगदाण्याचे लाडू दोन प्रकारचे येतात, एक अख्ख्या शेंगदाण्याचे पण येतात। आपण येथे शेंगदाण्याचा कूट करून शेंगदाण्याचे लाडू बघूया, त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। शेंगदाण्याचा कूट, एक मोठा कप, अर्धा कप आपण साखर घेतली आहे, थोडीशी आपण करकरीत घ्यायची आहे जाडसर। बदाम तुम्हाला आवडीप्रमाणे पाहिजे तर घाला, नाही तर नका घालू। वेलची पावडर स्वादानुसार आणि 2 चमचे साजूक तूप। चला लाडू करायला सुरुवात करूया। आज काय मज्जा आहे ना, गॅस पेटवायचाच नाही आपल्याला, म्हणजे सगळी छोटी कंपनी एकदम खुश। घरात जर आईने दाण्याचा कूट करून ठेवला असेल आणि आई जर बाहेर असेल तर आई येईपर्यंत लाडू तयार। आपण आता घेऊया दाण्याचा कूट। 1 कप दाण्याचा कूट, 1/2 कप पिठी साखर। इथे आपण ही जी पिठी साखर घेतली थोडीशी करकरीत घ्यायची आहे, अगदी पूर्ण बारीक नाही दळायची, थोडीशी जाडसर ठेवायची आहे। पाव चमचा वेलची पावडर, बदाम आवडीप्रमाणे आणि 2 चमचे तूप। हे तुम्ही तूप थोडंसं वितळून घातलं तरी चालेल, पण साजूक तूप असेल तर असं घातलं तरीही चालतं। आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। शेंगदाण्याचा कूट करताना शेंगदाणे कढईमध्ये घालून तेल तूप काही न घालता नुसतं भाजून घ्यायचं, तेव्हा शेंगदाणा व्यवस्थित असा गुलाबी असा भाजून घ्यायचा, त्याची सालं काढून घ्यायची आणि मिक्सरला ना असा थोडा हळूहळू करून आपण तो ग्राइंड करायचा। तुम्ही एकाच वेळेला मिक्सर जर एकदम फास्ट ह्याच्यावर फिरवला ना तर त्यातनं ऑइल बाहेर पडेल आणि आपला रवेदार जो आपलं पीठ असतं, म्हणजे दाण्याचं कूट असतं, ते आपल्याला मिळणार नाही। इथे म्हणूनच साखर कमी घातलेली आहे, थोडीशी करकरीत घातलेली आहे, कारण कसं आहे ना, आपण शेंगदाण्याचा लाडू खाला की कधी कधी घशाला आपल्याला लागतो बघा, मग साखर थोडीशी करकरीत असली ना की तो घशाला लाडू लागत नाही। आता आपण लाडू वळायला घेऊया। साधारण आपण 1 कप दाण्याचा कूट घेतलेला, हे समजा ना 150 ग्रॅम तुम्ही घेतला होता, त्याच्यामुळे आता आपण बघूया किती लाडू होत आहेत ते। आपले लाडू वळून तयार आहेत, आपण मोजूया किती झालेत। 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 लाडू तयार आहेत। काय मग फोन लावलाय, कोणाला, मैत्रिणीला, कशासाठी? सबस्क्राईब कर, कशावरती? इंडिया फूड नेटवर्कवर। आणि जर तसंच काही वाटलं की हा लाडू कसा झालाय, करू ना लाडू करायचा आहे, आणि लगेच मला फीडबॅक द्यायचा आहे की काय बाबा काही चुकलं तर नाही ना, का अजून तुम्ही त्याच्यात काय घाला, पिस्ता घाला का मनुका घाला का दुसरी कुठची रेसिपी, कारण लवकरच दिवाळी नवरात्र चालू होत आहे। लवकर कळवा मला तुमच्या आवडीची रेसिपी, मी दाखवायला तयार आहे फक्त अर्चनाज रसोईमध्ये। We've got loads more for you, so subscribe to this channel and ping us at food@pingnetwork.in to tell us what you would like to see here.